पुढील बातमीकडे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी गुढी उभारून गुढीपाडवा साजरा केलाय. यावेळी त्यांनी राज्यातील जनतेला गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या शुभेच्छाही दिल्या आहेत. अजित पवार यांनी त्यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी गुढी उभारली आहे, ती दृश्य आपण पाहतोय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातील जनतेला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.